किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला मटरचे कटलेट कसे करायचे ते करून दाखवणार आहे। मटरचे कटलेट बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया। मटार, उकडलेले बटाटे, लसूण, आल्याचा तुकडा, हिरव्या मिरच्या, कॉर्नफ्लॉवर पीठ, तेल, ब्रेड आणि चवीपुरते मीठ। मिक्सरमध्ये प्रथम आपण मटर टाकून घेऊ, मिरच्या, आलं लसूण आणि हे सर्व एकत्र वाटून घेऊया। आता उकडून घेतलेले हे बटाटे आपण या बाउलमध्ये घेऊन ते मॅश करून घेऊया। आता हे बटाटे आपण मॅश करून घेतले, त्यामध्ये हे सारण टाकूया आणि चवीपुरते मीठ, हे सर्व एकत्र करून घेऊया। आता हे आपलं मिश्रण तयार आहे। आपण याचे छोटे छोटे कटलेट बनवून घेऊया। मटरचे कटलेट आपले तयार आहेत। ते आपण कॉर्नफ्लॉवर पीठ आणि ब्रेडच्या चुऱ्यामध्ये मिक्स करून तव्यावर शॅलो फ्राय करून घेऊया। आता हे आपण परतून घेऊया। आता हे तयार आहेत, आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया।